ओल्ड गोयचे फेस्त हे फक्त गोंयकारांचे फेस्त न्हू तर जगभरांचे लोक हांगासर ह्या फेस्ताक येता आनी आमी जेन्ना म्हणटा जगभरांचे लोक तेन्ना थोडेले जे लोक आसा जे आमचे गोंया भायल्यान येता जे महाराष्ट्र आनी कर्नाटकाच्यान एक ग्रूप येता दर वर्सा ह्या फेस्ताक जे चलत येता आनी ह्या वर्सा त्या ग्रुपाचे जे लिडर आसा झेवियर फर्नांडीस तांचे कडेन आमी या आनी जाणा जावन घेवया की हेच गोंयान फेस्ताक चलत येवपाची ही प्रथा केन्नाच्यान सुरवात जाली आनी हेजे फाटलो इतिहास कितें आसा तशेंच जेन्ना ते गोंयान चलत येता तांचो कसो कितें प्रवास आसता आनी ताच्या मागीर जेन्ना ते गोंयान येता तेन्ना मागीर तांचे वेगवेगळे खंयचे खंयचे कार्यक्रम आसता ह्यो सगळ्यो गजाली आमी जे झेवियर फर्नांडीस आसा तेंचे कडल्यान जाणा जावन घेवया. किती लोक आहेत तुमच्या बरोबर? आता टोटल 800 लोक आहेत. महाराष्ट्रातून 600 आणि कर्नाटकातून 200 आहेत. तर तुम्ही म्हटलं 1978 पासून तुम्ही सगळे चालत येतात. तर मग सर तुम्ही ओरिजिनली गोव्याचेच की कसं काय? आम्ही 90% सगळे ओरिजिनल गोवान आहोत. आम्ही बाहेर सेटल झालेले सगळे आहोत. फ्रान्सिस झेवियर हा आमचा साहेब, त्या साहेबाच्या फेस्तासाठी म्हणून आम्ही चालत येतो. तर सर इथे येऊन मग तुमचा प्रोग्राम काय असतो? म्हणजे जेव्हा तुम्ही चालत गोव्यात येतात तर मग पुढे तुमचा प्रोग्राम कसा काय असतो? आम्ही स्टार्टिंगपासूनच प्रार्थना करत लोकांच्यासाठी, माझ्या देशासाठी, माझ्या कामगारांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी, सगळ्यांच्यासाठी प्रार्थना करत आम्ही ते पावतो. अनेकांच्या पायाला फोड आलेले असतात पण आम्ही दिवसा 40-40, 50-50 किलोमीटर चालतो. आणि इथं आल्यानंतर आमचा प्रोग्राम हाच आहे की भक्ती. सकाळी आल्यानंतर आमची प्रार्थना 11-11:30 वाजता चालू होते आणि नंतर संध्याकाळी आम्ही 7 वाजता आमचा कॅन्डल मार्च चालू करतो भक्तीतून. तर आता सध्या तुम्ही म्हटलं की 800 लोक तुम्ही येतात, तर मग कुठल्या कुठल्या भागाहून ही 800 लोक आले? आता नगरवरून आलेले आहेत, पुण्यावरून आलेले आहेत, कोल्हापूरवरून मी स्वतः आहे, कोल्हापूरवरून आम्ही एक 15 जण आहोत. बाकीचे तुमचे कागल, गडिंग्लज, चंदगड, नेसरी, बेडसी ऑल्सो आणि बेळगाव, हुबळी इकडून सुद्धा लोक आलेले आहेत. पण हे चालत यायचा हा उद्देश कसा काय? विदाऊट पेन देर इज नो गेन. विदाऊट पेन देर इज नो गेन. आपणला वेदना जाऊन जर आपण परमेश्वराची भक्ती करत असेल तर निश्चितच आमची उपवास आहे तो, आणि त्या उपवासाची भक्ती आम्हाला इथं पावत असते. अनेक लोक आपली नवस करत असतात. अनेक लोक हे माझा गोवा, आम्ही ह्या गावचे मिलाग आहोत म्हणून आम्ही ते आलेलो असतो. आज स्पेशल तुम्हाला रिकॉग्निशन दिलं ते म्हणजे गोव्याचे जे चीफ मिनिस्टर आहेत त्यांनी आज मेन्शन केलं की गोव्या बाहेरून सुद्धा लोक चालत इथे येतात. ते सुद्धा त्यांच्यानी आज मेन्शन केलं. कसं काय वाटतं? फेस्ताच्या निमित्तान ओल्ड गोवाच्या चर्चीत येता. गोंया भायल्यात येवपी कितलेशेच भावीक आसात जे कंटिन्युअसली चलून गोंयच्या फेस्ता खातीर आमच्या ओल्ड गोवाच्या सेंट फ्रांसीस झेवियर ह्या चर्चीत सगळे जाण येता. समेस्त गोंयकारांक आनी त्याच बरोबर देशांतल्या सगळ्या म्हज्या क्रिस्तांव भाव भयणीक गोंयच्या फेस्ताच्यो उनुनीत परबी आनी ह्या फेस्ता खातीर जे खास करून सगळे विशेश करून चलोन आपूण प्रे करपा खातीर हांगासर येता तांकां विशेष परबी. तांचे खरोखरूच मना पासून म्हणजे तांकां तोखणाय करीत ती थोडी. निश्चितच आम्ही आभारी आहोत कारण इट शूड बी रेकग्नाइज्ड. दिस पिलग्रीम शूड बी रेकग्नाइज्ड प्रॉपरली. आम्ही गोव्याचे गोंयकार आसात आणि गोंयांतल्यान भायर आसात. खरें आमचे गोव्यार तितलेच प्रेम आसा, आमचो मोग आसा गोव्याचो. आणि हे आम्ही आता बघितलं की एक जसं मी स्वतः हिंदू आहे, आमच्या हिंदू धर्मात भजन वगैरे नाहीतर वारी जाते तसं टाईपचं इथे तुम्ही करता. जे एक्झॅक्टली काय आहे हे स्वरूप? रिलिजियस डायलॉगमध्ये परमेश्वर सगळ्यांचा आहे, कुणाच्या एकाचा बापाचा नाही. तुम्ही त्याला वाघाला वाघ म्हणा, वाघ्या म्हणा, वाघोबा म्हणा, वाघदादा म्हणा, वाघ हा वाघच असतो. तसा परमेश्वर हा परमेश्वरच आहे, तो सगळ्यांचा आहे. प्रकाश सगळ्यांना देतो, पाऊस देतो, सगळ्यांना तो आशीर्वाद देत करतो. आम्ही सगळी देवाची मुले आहोत. त्यामुळं आम्ही भजन करतो. हे पंढरीची यात्रा महाराष्ट्रात आहे, तशी आम्ही त्यांच्यातनं सुद्धा त्यांनासुद्धा सहभागी आहेत. माझ्याकडे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन सगळ्या जातीची तर लोक आहेत, धर्माची लोक आहेत. ते सगळे हे तुम्ही मेन्शन नव्हतं केलं. आम्हाला वाटलं की सर्व ख्रिश्चनच जे तुम्ही आहात म्हणजे जे गोव्या बाहेर आहेत ते या जे आता फेस्ट आहे तिथे येतात म्हणून. पण तुम्ही आता मला वाटतं मेन्शन केलं की सर्व धर्माचे जातीचे लोक माळकरी आहेत.
पंढरीचे माळकरी पण दोघं तिघं आहेत, पुन्हा मुस्लिम पण तिघं चौघजण आहेत, हिंदू लिंगायत लोकात पण आहेत. त्यात काय प्रश्न आहे, भक्ती ही सगळ्यांचीच असते. जसे वारकरी जातात तसे तुम्ही होय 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 आम्ही जर दिवस 40-50 किलोमीटर. आता मी इचलकरंजी कोल्हापूरहून आलो, 27 तारखेला सकाळी 4ला बाहेर निघलो. आज आम्ही सकाळी इथं 10 वाजता पोचलो. आणि हे कसं काय असतं, म्हणजे जेव्हा तुम्ही चालत येतात गोव्यात तर तुमच्याबरोबर कोणी सपोर्टसाठी असतो की कसं काय? नाही, सपोर्ट आमच्यातलेच लीडर असतात. आमच्यातले काही धर्मगुरू आधीमध्ये आमच्यासाठी प्रार्थनेसाठी असतात, पण आम्ही सगळे लीडर आमच्यातले कोणतरी प्रत्येक भागात लिडरशिप घेतो आणि इथं आल्यानंतर आमचा प्रोग्राम ठरलेला असतो. मग गोव्यात येऊन तुम्ही कुठे काय राहता? इथं आम्हाला मला वाटतं सरकारनंच, तुमच्या गोवा सरकारनंच इथं आम्हाला नगरपालिके ग्रामपंचायतच्या शेजारी मोठा शमियाना घातलेला आहे. आणि तिथं माझे नातेवाईक थॉमस फर्नांडिस हे आता सकाळचं जेवण त्यांनी दिलं. आता संध्याकाळचं मंतेरो आमचे आहेत, नील मंतेरो, त्यांनी आता जेवण घातलेलं आणि तिथं प्रोग्राम ठेवलेला आहे मांडवामध्ये. तुमचं किती दिवसाचा मुक्काम असतो गोव्यात आणि नंतर मग जाताना कसे जातात? आज आम्ही आलो, फेस्ट आमचे उद्या आहे. मग फेस्ट झाल्यानंतर आमच्यातले काही जण जातात आणि दुसऱ्या दिवशी 5 तारखेला, म्हणजे आता आम्ही प्रत्येक वर्षी इथं 3 तारखेला पेस्ट असतं, ह्यावर्षी 4 तारखेला पेस्ट आहे. तर 5 तारखेला सकाळी आम्ही निरोप समारंभ करतो सकाळी 8 वाजता आणि मग इथून बाहेर निघतो. तर झेवियर फर्नांडीस यांचे कडल्यान उलोवन आमकां कळ्ळें की जेन्ना गोंया भायल्यान ते फेस्ता खातीर स्पेशली येता ते म्हणटा आमी गोंया भायले न्ही तर 90% जे लोक हांगासर गोंया भायल्यान फेस्ताक चलत येता तितूंतले 90% लोक ते म्हणटा गोंयकारूच, पूण ते गोंया भायर वचून जे थोडे रावल्यात तितूंतले हे जे लोक आसा ते सगळे हांगासर फेस्ता खातीर स्पेशली ते गोंया भायल्यान महाराष्ट्र आनी कर्नाटकांतल्यान ते चलत येता. तितूनच तांच्यांनी सांगलें की जेन्ना फेस्ताक ते चलत येता तेन्ना तांचो जो 800 लोकांचो सद्या ग्रूप आसा आनी जेन्ना 800 लोकांचो ग्रूप ते म्हणटा तेन्ना ते म्हणटा त्या ग्रुपान फक्त क्रिस्तांवूच न्ही तर हिंदू आनी मुस्लिमूय लोक ह्या ग्रुपान आसा आनी ते गोंया भायल्यान अशे चलत दर वर्सा फेस्ताक येता. प्रुडंटा खातीर रुपेश रावत वांगडा हांव स्वप्नील तारी. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.